त्यामुळे इकडे आता आमच्याकडे पाऊस पडतो हा आत्ताच सुरू झाला. बघा तुम्ही. काय ह्या पावसाचा सांगायचा अर्थ आहे का? हे बघा पाऊस पडायला सुरुवात झालो. होय होय राज पाऊस पडता तुमच्याकडे नाही पडणार. तर भरपूर सुरुवात झाली आत्ता. आत्ता सुरुवात झाली. मित्रांनो मजेत ना. म्हणजे कोकणात तर सध्या पाऊस पडला बघा. तमिळनाडू कणकोलीक नाही अजून कोण बरं हा दिनेश सावंत खूप पडता का नाही. आत्ता सुरुवात झाली दिनेश. आत्ता सुरुवात झाली आहे. बारीक बारीक लागता हा. म्हटलं तुमका पण दाखवूया पाऊस पडता तो. काय बोला उपयोग नाही पावसाचा या. एक मिनिट हा. दोडामार्ग मध्ये काय सांगा काय सांगू आता. पावसाचा काय भरोसा नाही. कोकणात तर इटाही जाईल त्याच्यामुळे. आत्ता काहीतरी लोक मळणी घाललेले असते. मळणी चालू असतील ना लोकांची. भाता वगैरे कापले आणि ती बघा इकडे मुश्किल हा मुश्किल. नशीब आज कालच संध्याकाळी मी आकाश कंदील काढले आणि बघा काय मागे लावले नाही विकतलं असतो. आणि इकडे सूर्यदेव पण दोडामार्ग मध्ये गणेश दोडामार्ग मध्ये लागता हा पाऊस. हे बघा आत्ता सुरुवात झाली आत्ता.
अरे विशू, हाय विशू. चहा नाही जाऊ अजून, झोपलेलं. आई म्हणायला लागली पाऊस लागता, बाहेर लिहिलं गेली. आराम करी होते जरा. इकडे बघ, आज जोरात लागतो बहुतेक, काय खरा नाही. बघा निघती निघती ना लाईन बघा, पाणी खय पावला बघा. बघा आत्ता जाता पुढे पुढे, म्हणजे जास्त मोठो नाही हा पाऊस, बारीकच असा. होय होय घेतोय आंघोळ करू संध्याकाळी, आता नाही. आमची तुळस बघा. आशिष सावंत, तू कुठे आहे दादा? अरे तुम्ही एवढे सबस्क्रायबर आहात ना, कधीतरी आमच्या व्हिडिओवरती कमेंट करा मित्रांनो. कसा कळटला मित्रांनो प्लीज. पत्र फुटलं मरे हो. कशा सगळे मजेत ना? काय चालला? हे आमचा पाटल्यादार. पाटल्यादारा बघा पाणी कसं भरला आता. इकडे बघा,
ब्लॉक पूर्ण ब्लॉक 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 झाडा सुकावलेली आहोत आमच्याकडे यंदा ना पपईची ना झाडा खूप झाली आहेत बघा 1 2 3 एक 4 तिकडे हा 5 ही बारीक बारीक सगळी यंदा पपई विकूचे पडतसे दिसता मग तुमच्याकडे कसं काय पाऊस म्हणता काय म्हणता चला तर मग म्हटलं आमच्याकडे जो पाऊस लागलो ना तर म्हटलं तुमचा दाखवूया म्हणून बारीकसे एक लाईव्ह व्हिडिओ केलेलं आता आपल्या चॅनलवरती दररोज येत राहील दशावतार नाटकाचे व्हिडिओ काय दशावतार नाटकं सुरू झाली आहेत पण इतके मोजके घालतात मी संपूर्ण नाटक नाही टाकूचं आहे दशावतार नाटकाचे व्हिडिओ तुमका बघू गावतलेच आणि बघूया इकडे काय ब्लॉग काय आता हल्ली नाही बनवू जर तुमका आवडत असतील तर मी बनवतील कारण ब्लॉग जे मी बनवते ना व्हिडिओ ब्लॉगचे व्हिडिओ तर त्याका व्ह्यूज येणार नाही म्हणजे लोक तिचे सबस्क्रायबर कमी आहे मला माहिती आहे ही माझी जी ऑडियन्स असा ना केरलाला हा चॅनल त्यामुळे आजचे व्हिडिओ ब्लॉगिंगचे व्हिडिओ कोण बघत नाही त्यामुळे मी हल्ली ब्लॉगिंग नाही बंद केला मग जमला तर नवीन चॅनल ओपन करीन ब्लॉगिंगसाठी माझा एक असा आहे दुसरा चॅनल पण तेवढंच मी त्या चॅनलवरती ॲक्टिव्ह नाही आहे तर बघा आता कोण कोण ऑनलाईन आहात बघूया आणि पाठवा मग अशी बरे धडाधड मेसेज ये होते आता काय ना हाय हाय राहुल दळवी या समीनार कॉल लागता आशिष सावंत कुठे जातात दोडामागमध्ये आहोत कुठला पाऊस नाही हा मग अशी जुने मेसेज आहे कोण कोण ऑनलाईन आहात तिने प्लीज हाय पाठवा आज संध्याकाळी पण एक 8 वाजता येतली व्हिडिओ नवीन दशावताराची 8 वाजता बघू विसरा नको कोण असं ऑनलाईन हाय तरी पाठवा कोणच नाही की का राजगावकर ब्लॉग्स आपल्या दोडामार्ग आई गावातला असा एक नवीनच चॅनल स्टार्ट केला त्याने दिनेश सावंत खूप पडता काय समीर नांदगावकर कणकवलीचे दिनेश सावंतवाडीत नाही म्हणता पण इकडे पडलो पाऊस आता जरा कमी झालो लगेच एक झलक मारून गेलो तुळशीच्या लग्नात ना लग्नाच्या टायमार म्हणता लागता पाऊस असा क्या कर मगे शुभम राणी शुभम तुझं गाव कसलं गणेश दळवी विष्णू सोलंकी कशा आहेत सगळे मजेत ना हा बरे ती मेसेज आहात अजून कोण आहात संध्याकाळी 8 वाजता येतली एक नवीन व्हिडिओ येतली 8 वाजता संध्याकाळी नक्की बघा करत मग आता व्हिडिओ सर संपत लाईव्ह संपत आहे अजून कोणतरी ॲड होलं 8 जण आहात कोण कोण आहात प्लीज हाय पाठवा रे प्लीज आपलं गाव सांगा जरा मित्रांनो इकडे बघताय ना पपईची बागच झाली आमच्याकडे हे बघा ही एक पपई ही एक इकडे एक त्याच्या बाजू आणि त्याच्या पाठीमागे एक
ओके राजेश बरं म्हणता वरस. ओके राजेश म्हाका जर फेसबुकला फॉलो केलं नसतात तर माझं फेसबुकला पण पेज असता समीर सावंत ब्लॉग्स 10K म्हणा. फेसबुकवरती पण आपला पेज असा एक समीर सावंत ब्लॉग्स 10K म्हणा. त्याच्यावरती तुमका त्याच्यावरती माहिती देते मी म्हणजे व्हिडिओ येऊच्या अगोदर नेक्स्ट व्हिडिओ खयची येतली ना ती तुमका थंयसर पोस्ट बघून गावतली त्यानंतर तुम्हाला लगेच समजत की व्हिडिओ बुवा येऊची असा म्हणा. तर त्यांना फॉलो नाही केलं नसतात तर फॉलो करा. याच सेम नावानंच असा आपला यूट्यूबचं नाव असं ना त्याच नावानं असा. आणि इंस्टाग्रामवर पण मी असं आहे समीर सावंत ब्लॉग्स 3829 म्हणा आय डी असा माझी ती. त्याच्यानंतर फेसबुकवर अजून एक माझा असा कोकणची शान दशावतार यूट्यूब चॅनल आहे आपलं फेसबुक पेज असा. परत उबा पावस इलो. चला जातो आहे मी. बाय बाय. सगळ्यांनी बाय करा. कोण असं ऑनलाईन असतं कोणाला हाय पाठवून नाही 2 जणांनी पाठवले आणि बाय. चला बाय बंद करते आता.